यात्रिका मी भरवशाचे यात्रिका मी लाल मेटानी सलचे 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 यात्रिका मी साक्रमेंटाचे विशेषाचे बाब आमच्या कुटुंबाचे आमच्या घराचे आम्ही काम करच्या सगळ्याचे आम्ही या आराधनात कोणापासून तो माध्यमाचे सांगितले आता आम्ही जीवन देणार काही देणगी देणगी सगळ्याचे आशीर्वाद यात्रिका मी भरवशाचे यात्रिका मी लाल मेटानी सलचे यात्रिका मी भरवशाचे यात्रिका मी